राज्याला घाम फोडणाऱ्या तापमानानंतर आता अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं संकट उभं राहिलंय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार पुढील काही दिवस ठिकठिकाणी पावसाची चिन्ह आहेत, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रामधील प्रामुख्यानं घाट परिसर असेल, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये 20 ते 22 एप्रिल दरम्यान दुपारनंतर काही प्रमाणात ढगाळ हवामान राहील. मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर कुठे पाऊस पडणार आपण पाहतोय. घाट परिसर, उत्तर खानदेश, दक्षिण मराठवाडा इथे आज पाऊस पडेल. तर उद्या पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात पाऊस येईल. 21 एप्रिलला पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाडा विदर्भात पाऊस पडेल. तर 22 एप्रिलला उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस होईल असा अंदाज आहे. तसंच 22 एप्रिलला दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाच्या सरी बरसतील असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे.